Hello students, today we are going to see next process, that is adiabatic process. Question: what is adiabatic process? Adiabatic process म्हणजे काय? बघा, आपण रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल, नंतर आयसोथर्मल, आयसोबारिक, आयसोखोरिक एवढ्या सिस्टम आपण एवढ्या प्रोसेसेस आपण पाहिल्या. आता पुढची प्रोसेस आहे ॲडियाबॅटिक प्रोसेस. तर बघा, व्हॉट इज, क्वेश्चन कसा येऊ शकतो, व्हॉट इज ॲडियाबॅटिक प्रोसेस? तर ॲडियाबॅटिक प्रोसेस इज अ प्रोसेस ड्युरिंग विच देर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट फ्रॉम और टू द सिस्टम. ॲडियाबॅटिक प्रोसेस ही अशी प्रोसेस आहे की ज्या प्रोसेसमध्ये सिस्टममधून बाहेर अथवा एन्व्हायरमेंटमधून सिस्टमच्या आतमध्ये हीट ट्रान्सफर केली जात नाही. म्हणजे क्वांटिटी ऑफ हीट ट्रान्सफर्ड टू द सिस्टम और बाय द एन्व्हायरमेंट टू द सिस्टम बाय द एन्व्हायरमेंट और बाय द सिस्टम टू द एन्व्हायरमेंट is a zero. Understood? Very simple. Adiabatic process is a process. Adiabatic process ही अशी प्रोसेस असते की ड्युरिंग विच, की जी प्रोसेस होताना देर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट, त्या ठिकाणी हीटचं ट्रान्सफर होत नाही. कुठून कुठं? फ्रॉम मीन्स फ्रॉम और टू द सिस्टम. फ्रॉम मीन्स सिस्टम मधून एन्व्हायरमेंटला हीट दिली जात नाही, अथवा एन्व्हायरमेंट कडून टू द सिस्टम म्हणजे सिस्टमलाही हीट दिली जात नाही. मग फॉर ॲडियाबॅटिक चेंज Q इज इक्वल टू 0. Q मीन्स क्वांटिटी ऑफ हीट और क्वांटिटी ऑफ एनर्जी. क्वांटिटी ऑफ हीट ट्रान्सफर इज 0. सो अकॉर्डिंग टू द first law of thermodynamics. What is the first law of thermodynamics? We have seen Q is equal to delta U plus W. Delta U plus W means quantity of heat supplied to the system is used into two parts or two ways. That is to increase the temperature of the system, that means to increase the internal energy, that is change in internal energy, means energy changes due to transfer of heat. And another where it is used to do the external work done, that is W. This is the first law of thermodynamics. Here Q is equal to 0. Q is equal to 0, that means delta U plus W is 0. मग Q ची व्हॅल्यू इथं 0 आहे फॉर ॲडियाबॅटिक चेंज और फॉर ॲडियाबॅटिक प्रोसेस. समजतंय ना? ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणजे काय? द प्रोसेस, ॲडियाबॅटिक प्रोसेस इज अ प्रोसेस इन विच देर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट फ्रॉम और टू द सिस्टम. समजलं? तर मग Q ची व्हॅल्यू 0 असते, तर अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स हा आहे. मग या Q ची व्हॅल्यू 0 पुटअप करा, तर डेल्टा U प्लस W इज इक्वल टू 0. नाउ ट्रान्सफर दिस वर्क डन और W ऑन दॅट साइड, इट बिकम्स मायनस. आता बघा, हे इक्वेशन काय सांगतं आपल्याला? ड्युरिंग फॉर ॲडियाबॅटिक प्रोसेस ओनली change in internal energy is opposite to that of work done. लक्षात ठेवा. आता कसं अपोजिट असते ते आपण बघणार पुढे. समजलं? मग हे मायनस W कसं तयार झालं हे माहिती पाहिजे आपल्याला, आणि हे अगोदर झालेलं आहे, परत मी तुम्हाला आठवण करून दिली. ओके, समजलं? मग तर आता हीट ट्रान्सफर टू अँड फ्रॉम सिस्टम. टू म्हणजे टू द सिस्टम अँड फ्रॉम द सिस्टम म्हणजे सिस्टम द्वारा एन्व्हायरमेंटला. समजताय ना याचं मिनिंग? टू अँड फ्रॉम म्हणजे एन्व्हायरमेंट कडून सिस्टमला म्हणजे टू, अँड सिस्टम कडून एन्व्हायरमेंटला मीन्स फ्रॉम सिस्टम.
तर heat transfer to and from system is prevented by either perfectly insulating the system from its environment. बघा, हीट ट्रान्सफर कशी प्रिव्हेंट केली जाते, रोखली जाते. हीट ट्रान्सफर टू अँड फ्रॉम द सिस्टम म्हणजे सिस्टम मधून हीट पण बाहेर जायला नको किंवा सिस्टमच्या आतमध्ये एन्व्हायरमेंट कडून पण हीट जायला नको, म्हणून त्या सिस्टमला इन्सुलेट केलेलं असतं. जसं आपलं थर्मास फ्लास्क असतं बघा, थर्मासमध्ये गरम चहा असतो आणि त्या गरम चहाला ढक्कन पॅक केलं आपण, लीड ऑफ द थर्मास फ्लास्क, इफ इट इज टाइटन देन the cover fiber or plastic cover that prevents the heat transfer from to and from the system. म्हणजे ते जे कव्हर असतं त्याला इन्सुलेशन म्हणतो आपण. म्हणून हीट ट्रान्सफर कशी रोखली जाते टू अँड फ्रॉम द सिस्टम इज प्रिव्हेंटेड आयदर परफेक्टली इन्सुलेटिंग द सिस्टमला परफेक्टली इन्सुलेशन करायचं, जसं आपण लॅमिनेशन करतो प्लास्टिकच्या कव्हर तसं. पण इथं हे इन्सुलेशन कशासाठी असेल, हीटला इकडून इकडे जाऊ देणार नाही, येणार नाही, असं इन्सुलेशन लावतात. तर इन्सुलेटिंग द सिस्टम फ्रॉम इट्स एन्व्हायरमेंट और बाय कॅरिंग आउट द चेंज रॅपिडली. एकतर इन्सुलेशन लावा सिस्टमला, कव्हर कोटिंग करा, हीट इन्सुलेशन, किंवा ती प्रोसेस फटक्यात कॅरी आउट करा बाय कॅरिंग आउट द चेंज रॅपिडली मीन्स फास्टली, सो दॅट जेणेकरून देअर इज नो टाइम फॉर एनी एक्सचेंज ऑफ हीट. इतकी फटक्यात ती प्रोसेस करायची की त्या ठिकाणी हीट एक्सचेंजला म्हणजे आतून बाहेर किंवा बाहेरून आतमध्ये यायला चान्स मिळणार नाही. नो टाइम फॉर एनी एक्सचेंज ऑफ हीट. समजलं? एकतर तिला इन्सुलेशन करा ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी, किंवा त्या प्रोसेसला इतक्या फटक्यात कॅरी करा की त्या सिस्टमला हीट एक्सचेंज करायला टाइम मिळणार नाही, एकदम फटक्यात ती प्रोसेस होईल. समजला हा पॉइंट? समजलं की नाही? हे बघा परत एकदा, हीट ट्रान्सफर टू अँड फ्रॉम सिस्टम इज प्रिव्हेंटेड बाय. हीटचा ट्रान्सफर सिस्टम मधून बाहेर अथवा बाहेरून सिस्टम मध्ये रोखला जातो, प्रिव्हेंटेड आयदर परफेक्टली इन्सुलेटिंग द सिस्टम. एक तर एकदम परफेक्ट असं इन्सुलेशन करायचं, सिस्टमला कव्हर करायचं, फ्रॉम इट्स एन्व्हायरमेंट म्हणजे बाहेरच्या एन्व्हायरमेंट पासून आतील सिस्टमचं टेम्परेचर अडवायचं, म्हणजे आतमध्येच राहू द्यायचं टेम्परेचर, किंवा बाहेरचं आतमध्ये जायला नको किंवा आतलं बाहेर जायला नको, असं इन्सुलेशन, हीट इन्सुलेशन लावायचं. और किंवा बाय कॅरिंग आउट द प्रोसेस और द चेंज, दिस adiabatic चेंज रॅपिडली. एकतर तो चेंज एकदम फास्ट घडवून आणायचा, सो दॅट देअर इज नो टाइम फॉर एनी एक्सचेंज ऑफ हीट फ्रॉम द सिस्टम टू द सराउंडिंग और फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टम. ओके. मग टेम्परेचर ऑफ सिस्टम चेंजेस. आता टेम्परेचर ऑफ द सिस्टम चेंज होतो. आता टेम्परेचर ऑफ द सिस्टम चेंज होतो म्हणजे केव्हा चेंज होतो त्याच्यासाठी एक एक्झाम्पल आहे. टेम्परेचर चेंज इज नेव्हर झिरो, म्हणजे झिरो असत नाही. बघा हा टेम्परेचर आणि इथं क्वांटिटी झिरो आहे, सॉरी क्वांटिटी ऑफ हीट झिरो आहे, आणि टेम्परेचर ऑफ द सिस्टम हे झिरो असत नाही. आतमध्ये थर्मास फ्लास्कचं एक्झाम्पल दिलं मी तुम्हाला, तर त्याच्या आतलं टेम्परेचर ऑफ द सिस्टम हे चेंज होतं, म्हणजे चेंज इन टेम्परेचर इज नेव्हर झिरो, नॉट इक्वल टू झिरो. आता युजली ॲडियाबॅटिक प्रोसेस ही सडन चेंज असतो. काय असतो? सडन म्हणजे अचानक. युजली म्हणजे नेहमी इट इज अ सडन चेंज अँड सिस्टम डज नॉट फाइंड एनी टाइम टू एक्सचेंज हीट विथ इट्स एन्व्हायरमेंट.
युजली ॲडियाबॅटिक प्रोसेस च्या दरम्यान ड्युरिंग द ॲडियाबॅटिक प्रोसेस सिस्टम डज नॉट फाइंड एनी टाइम. सिस्टमला वेळच मिळत नाही टू एक्सचेंज द हीट एक्सचेंज करायला, देवाणघेवाण करायला. कोणाशी? विथ इट्स एन्व्हायरमेंट. त्या सिस्टमच्या आजूबाजूला जे पण एन्व्हायरमेंट असेल त्या एन्व्हायरमेंटला हीट द्यायला घ्यायला चान्स मिळत नाही. आता फॉर एक्झाम्पल बघा, सडन बर्स्टिंग ऑफ टायर. बर्स्ट म्हणजे फुटणे, सडन म्हणजे अचानक टायर फुटला, और बलून फुटला. तर हे एक्झाम्पल आहे ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी. बर्स्टिंग ऑफ ए टायर, बर्स्टिंग मीन्स फुटणे, टायर किंवा अथवा बलून. आता पीव्ही डायग्राम काय असतो बघा. पीव्ही डायग्राम ही ए इनिशियल स्टेट आहे, बी ही फायनल स्टेट आहे. तर इनिशियली काय होतो, प्रेशर हा डिक्रीज होतो, नंतर काय होतं, व्हॉल्यूम इन्क्रीज होतो. इनिशियली प्रेशर डिक्रीजेस and after that volume increases. So this is the nature of the PV diagram for an adiabatic process. Understood? This is all about adiabatic process, means all the points about adiabatic process we have seen. आता बघा, या एक्झाम्पल वर एक क्वेश्चन आहे. टेक्स्ट पेज नंबर 95 वर. कॅन यू टेल, हे सांगू शकता काय? बघा काय, व्हेन द टेम्परेचर ऑफ द सिस्टम इज इन्क्रीज्ड. समजा एखाद्या सिस्टमचं टेम्परेचर वाढविले, इन्क्रीज केले. व्हेन द टेम्परेचर ऑफ ए सिस्टम इज इन्क्रीज्ड और डिक्रीज्ड, वाढवलं अथवा कमी केलं. एखाद्या सिस्टमचं टेम्परेचर आपण वाढवलं अथवा कमी केलं इन अन ॲडियाबॅटिक हिटिंग और कुलिंग. त्या सिस्टमला एक तर ॲडियाबॅटिक हिटिंग करा, एक तर ॲडियाबॅटिक कुलिंग करा. इज देअर एनी ट्रान्सफर ऑफ हीट टू द सिस्टम और फ्रॉम द सिस्टम. तर त्या ठिकाणी हीट ट्रान्सफर होईल का? टू द सिस्टम म्हणजे सिस्टमच्या मध्ये, और फ्रॉम द सिस्टम म्हणजे सिस्टम कडून एन्व्हायरमेंटला हीट ट्रान्सफर होईल का? आता बघा, ॲडियाबॅटिक म्हटलंय म्हणजे त्या ठिकाणी ॲडियाबॅटिकचा अर्थ काय होतो, हीट एक्सचेंज होत नाही, त्यालाच ॲडियाबॅटिक म्हणतो आपण. आणि म्हणून याचं आन्सर काय असेल, इज काय असेल बरं, तर नो असेल. देयर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट टू और फ्रॉम द सिस्टम इन एनी ॲडियाबॅटिक प्रोसेस. त्यांनी सांगितलंय एक सिस्टम ही ॲडियाबॅटिक आहे. मग आपल्याला हे माहिती आहे पहिल्या पॉईंटनुसार, ॲडियाबॅटिकच्या डेफिनेशननुसार, की ॲडियाबॅटिक जर प्रोसेस असेल तर तिच्यामध्ये हीट ट्रान्सफर होत नाही. मग त्यांनी विचारलेलं इथं, इज देअर एनी ट्रान्सफर ऑफ हीट टू द सिस्टम और फ्रॉम द सिस्टम. नो, देअर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट टू और फ्रॉम द सिस्टम इन एनी ॲडियाबॅटिक प्रोसेस. कोणत्याही ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये, ॲडियाबॅटिक असली पाहिजे फक्त. ॲडियाबॅटिक प्रोसेस असेल तर तिच्यामध्ये कोणतेही उष्णतेची, हीटची देवाणघेवाण होत नाही, अंतरच तिला ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणतात. कारण त्यांनी सांगितलंय की इथं ही ॲडियाबॅटिक हिटिंग करा, म्हणजे अशी हिटिंग करा की हीट बाहेर, आतून बाहेर किंवा बाहेरून आतमध्ये सिस्टमच्या एक्सचेंज व्हायला नको, सिस्टम अँड एन्व्हायरमेंट मध्ये. आणि अशाच प्रोसेसला आपण ॲडियाबॅटिक म्हणतो. आणि इथं ॲडियाबॅटिक एक्सचेंज केलेलं आहे. मग ॲडियाबॅटिकमध्ये तर हीट ट्रान्सफर होत नाही, एक्सचेंज होत नाही. आता पुढचा क्वेश्चन आहे बघा, हाच क्वेश्चन एवढा टॉपिक एक्सपांड केलेला आहे. हाऊ कॅन द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, हाऊ कॅन द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स for an adiabatic process be interpreted. Adiabatic process साठी फर्स्ट लॉ थर्मोडायनामिक्सचा कसा इंटरप्रिट केला जाईल. इंटरप्रिटेड म्हणजे त्याचं विश्लेषण कसं केलं जाईल. विश्लेषण म्हणजे त्याला कसं अंडरस्टँडिंग केलं जाईल, कसं त्याचा मिनिंग घेतला जाईल. आता बघा, समजला क्वेश्चनचा मिनिंग समजला. How can the first law of thermodynamics
for an adiabatic process be interpreted. First law of thermodynamics हा adiabatic process साठी कसा समजला जाईल, हा इंटरप्रिटेड. आता बघा, फॉर adiabatic process Q इज इक्वल टू 0. adiabatic process साठी Q 0 असतो, मीन्स देर इज नो ट्रान्सफर ऑफ क्वांटिटी ऑफ हीट either to the system or from the system. Okay, first point. Second point, from the first law of thermodynamics, first law of thermodynamics नुसार delta U plus W is equal to 0. कारण इथं Q ची व्हॅल्यू 0 आहे ना, H Q ची व्हॅल्यू 0 पुट केली फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये, तर डेल्टा U plus W is equal to 0. This implies that, या W ला इकडच्या साईडला पाठवा, काय मिळेल मग आपल्याला, धिस इम्प्लाइज दॅट, याचाच अर्थ असा की डेल्टा यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू, मीन्स चेंज इन इंटरनल एनर्जी इज ऑपोजिट टू दॅट ऑफ वर्क डन इन अन ॲडियाबॅटिक प्रोसेस ओनली. ओके, हा पॉइंट सेम आहे. धिस इम्प्लाइज, ह्या दोन गोष्टी आपल्याला सांगतात की काय सांगतात, फॉर ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, जर ॲडियाबॅटिक एक्सपान्शन होत असेल म्हणजे सिस्टमचं एक्सपान्शन होतंय पण टेम्परेचर चेंज होत नाहीये, हीट सप्लाय होत नाही तिला, तरी पण एक्सपान्शन होतंय. देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट टू द सिस्टम और बाय द सिस्टम टू द एन्व्हायरमेंट, स्टील देर इज एक्सपान्शन. त्याला म्हणतो आपण फॉर ॲडियाबॅटिक एक्सपान्शन. ॲडियाबॅटिक एक्सपान्शन म्हणजे हीट सप्लाय न करता एक्सपान्शन घडवून आणलं जाणे, बरोबर. दिस इम्प्लाइज फॉर ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, जर एक्सपान्शन झालं गॅस सिस्टम म्हणजे गॅसच, तर काय होईल, एक्सपान्शन झालं तर पिस्टन कुठं जाईल, आउटवर्ड जाईल. आउटवर्डला गेलं म्हणजे ते वर्क डन होईल, म्हणजे व्हॉल्यूम इन्क्रीज होईल ना. व्हॉल्यूम इन्क्रीज झाला म्हणजे काय होईल, वर्क डन होईल. आणि ते झालेलं वर्क डन कोणाद्वारा असेल, सिस्टमद्वारा. कोणावर असेल, टू द एन्व्हायरमेंट. म्हणून हे वर्क डन म्हणजे डब्ल्यू इज अ पॉझिटिव्ह, त्याला म्हटलं जातं पॉझिटिव्ह वर्क डन. हे अगोदर शिकलेलो आहेत आपण. वर्क डन पॉझिटिव्ह केव्हा असतं, निगेटिव्ह केव्हा असतं, जर पिस्टन आउटवर्डला गेलं तर वर्क डन बाय द सिस्टम ऑन द एन्व्हायरमेंट असतं, म्हणून ते पॉझिटिव्ह असतं. आणि जर पिस्टन मध्ये आलं म्हणजे गॅस इज कॉम्प्रेस्ड, व्हॉल्यूम इज डिक्रीज्ड, देन वर्क इज डन बाय द एन्व्हायरमेंट ऑन द सिस्टम असते, बरोबर. आता हे झालं वर्क डनचं. वर्क डन पॉझिटिव्ह निगेटिव्ह केव्हा घेतात परत तुम्हाला रिपीट केलं, समजलं. मग एक्सपान्शन झालं तर वर्क डन पॉझिटिव्ह. मग वर्क पॉझिटिव्ह असेल तर त्याच्या अपोजिट डेल्टा यू म्हणजे चेंज इन इंटरनल एनर्जी काय असेल, डेल्टा यू इज निगेटिव्ह. आता डेल्टा यू निगेटिव्ह कसं असेल बरं, जर एक्सपान्शन झालं तर इंटरनल एनर्जी ही डिक्रीज होते, टेम्परेचर कमी होते त्या गॅसचं. आणि जर टेम्परेचर कमी होत असेल तर चेंज इन इंटरनल एनर्जी ही काय असेल, निगेटिव्ह. दॅट इज व्हेन, याचाच अर्थ असा की व्हेन वर्क इज डन बाय द सिस्टम, जर सिस्टमद्वारा वर्क डन केलं गेलं म्हणजे व्हॉल्यूम इन्क्रीज झालं म्हणजे पिस्टन आउटवर्ड डायरेक्शनला मूव्ह झालं, तर इफ वर्क इज डन बाय द सिस्टम ॲडियाबॅटिकली, इट्स इंटरनल एनर्जी डिक्रीजेस. याचा अर्थ डेल्टा यू निगेटिव्ह म्हणजे इंटरनल एनर्जी कमी होते, टेम्परेचर कमी होते सिस्टमचं. समजलं, व्हेरी सिंपल. याचा अर्थ असा लावायचा, समजलं. मग ड्युरिंग adiabatic expansion W is positive and delta U is negative. That is when work is done by the system adiabatically, then its internal energy decreases and work done is positive. आणि याच्या उलट जर एक्सपान्शन ऐवजी आपण कॉम्प्रेशन केलं, compression means to compress the gas, what we have to do, the piston should be moved inward, means the volume decreases.
मग पिस्टन मध्ये सरकलं, इन्व्हर्टरला गेलं, व्हॉल्यूम डिक्रीज झालं, तर वर्क डन कोणाद्वारा कोणावर झालं? बाय द एन्व्हायरमेंट ऑन द सिस्टम झालं. मग असं वर्क डनला काय म्हणतो आपण? निगेटिव्ह वर्क डन. मग ते वर्क डन जर निगेटिव्ह असेल तर त्याच्या ऑपोजिट डेल्टा यू म्हणजे चेंज इन इंटरनल एनर्जी पॉझिटिव्ह असेल. काय असेल? पॉझिटिव्ह असेल. व्हेरी सिंपल. बघा, डब्ल्यू पॉझिटिव्ह असेल तर डेल्टा यू निगेटिव्ह असतो आणि डब्ल्यू निगेटिव्ह असेल तर डेल्टा यू हा पॉझिटिव्ह असतो. समजलं की नाही? मग परत एकदा सांगू. हे बघा, जर सिस्टमने वर्क डन केलं म्हणजे व्हॉल्यूम इन्क्रीज केलं म्हणजे वर्क डन झालं, म्हणजे याचा अर्थ पिस्टन बाहेरच्या आउटवर्ड डायरेक्शनला पुश झालं, म्हणजे व्हॉल्यूम इन्क्रीज झालं, म्हणजे वर्क डन झालं बाय द सिस्टम, तर ते पॉझिटिव्ह वर्क डन. आणि असं करताना व्हॉल्यूम इन्क्रीज झालं तर टेम्परेचर ऑफ द सिस्टम डिक्रीजेस. दॅट मीन्स इंटरनल एनर्जी डिक्रीजेस. दॅट इज इंटरनल एनर्जी इज निगेटिव्ह. डिक्रीज मीन्स निगेटिव्ह. आणि त्याच्या उलट जर गॅसला कॉम्प्रेस केलं तर वर्क डन आपण कोणावर केलं? ऑन द सिस्टम केलं, तर वर्क डन हे त्यावेळेला निगेटिव्ह असेल. गॅस कॉम्प्रेस केला तर त्याचं टेम्परेचर वाढेल. टेम्परेचर वाढलं म्हणजे डेल्टा यू इज पॉझिटिव्ह. फॉर दॅट केस दॅट इज इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टम इन्क्रीजेस. डेल्टा यू पॉझिटिव्ह असेल तर इंटरनल एनर्जी ही इन्क्रीज होते इन अन ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. लक्षात ठेवा दोघं पॉईंट, उलट आणि सुलट. व्हेरी सिम्पल, नॉट डिफिकल्ट वन. हे दोन पॉईंट समजले तर हे एकदम सोपं आहे. समजलं? परत परत रिपीट केलं मी, समजलंच पाहिजे आय थिंक. आता कॅन यू रिकॉल, तुम्ही आठवण करू शकतात का? बघा, टेक्स्ट पेज नंबर 75. आता बघा, हे 95च्या अगोदर घेतलं आणि हे 75च्या नंतर आलं, तर त्या टॉपिकशी रिलेटेड आहे हे, म्हणून नंतर घेतलं आपण. तर बघा, कॅन यू रिकॉल, कॅन यू रिकॉल हे आठवण करू शकतात का? बघा, वेन अन इनफ्लॅटेड बलून, इनफ्लॅटेड म्हणजे फुगवलेला बलून, हवा भरलेला बलून, इज सडनली बर्स्ट. सडनली बर्स्ट म्हणजे एकदम फुटला, बलून एकदम अचानक फुटला. व्हाय इज द इमर्जिंग एअर स्लाइटली कूल्ड? मग त्याच्यामधली जी निघणारी हवा आहे ती हळूहळू थंड होते. बलून मधली, बलून फुटता बरोबर हवा जी बाहेर ॲटमॉस्फिअरमध्ये मिक्स झाली ती हवा हळूहळू थंड होते. तर थंड होणे, कूल्ड, स्लाइटली कूल्ड, काय कारण असेल? तर बघा, थोडं बारीक लाईन्समध्ये आहे, बी केअरफुल. सडन बर्स्टिंग ऑफ इनफ्लॅटेड बलून इज ॲडियाबॅटिक प्रोसेस. आपण आत्ताच एक्झाम्पल पाहिलं. सडन बर्स्टिंग ऑफ टायर और बलून ही कोणती प्रोसेस आहे? ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे. क्वेश्चन काय समजलाय की नाही? जर इनफ्लॅटेड बलून एकदम फुटला तर त्याच्यामधली निघणारी हवा ही हळूहळू थंड होते. काय कारण असावं? तर बघा, सडन बर्स्टिंग ऑफ अन इनफ्लॅटेड बलून इज अन ॲडियाबॅटिक प्रोसेस. ही ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे. मग इन धिस प्रोसेस द एअर इनसाइड द बलून अंडरगोज सडन एक्सपान्शन. बलूनच्या आतमधली हवा अचानक एक्सपांड होते. एक्सपांड होते म्हणून तर तो फुटतो. टेम्परेचर ऑफ द सिस्टम डिक्रीजेस. बघा, व्हॉल्यूम इन्क्रीज झालं, टेम्परेचर ऑफ द सिस्टम काय होईल? कमी होईल, डिक्रीजेस. टेम्परेचर ऑफ द सिस्टम डिक्रीजेस इन अन ॲडियाबॅटिक एक्सपान्शन. आणि मग सिस्टम काय आहे? बलूनमध्ये भरलेली हवा ही सिस्टम आहे, मग तिचं टेम्परेचर कमी होईल. हेन्स द इमर्जिंग एअर इज स्लाइटली कूल्ड. म्हणजेच ती इमर्जिंग एअर काय होईल? थंड होईल, स्लाइटली कूल्ड. ओके, नाउ विल स्टॉप हिअर.